नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज पुन्हा आपल्याबरोबर प्राजक्ता आहे आणि मासे सुद्धा आहेत. प्राजक्ता आणि मासे असं समीकरण झालं असं समजू नका, पण ती त्याच्यामध्ये पारंगत आहे म्हणून म्हटलं चला आपण पुन्हा एक छान माशाचा सोपा प्रकार करू. ऍक्च्युली कसं सर, फिशलाच आपण निस्ते म्हणतो. बरं, हां, म्हणजे नेहमीचाच प्रकार आहे तो. तर रोजच्या जेवणामध्ये जसं पापड लोणचं घेतलं जातं तसं निस्ते कोकण पट्टीमध्ये आपल्याला एखादा फिश फ्रायचा तुकडा असला की आपलं जेवण झालं. अच्छा, तर असा हा साधा सरळ सोपा प्रकार जरी लोकप्रिय वर्ल्ड वाईड असला तरी करतात कसा ते पाहूयात. आणि त्यासाठी हा मासा, हा कुठला आहे मासा? हा आता मी पापलेट घेतलाय. बरं, तसं तुम्ही सुरमई घेऊ शकता, तांबोशी घेऊ शकता, रावस घेऊ शकता, भरपूर मासे आहेत म्हणजे समुद्रातले. आणि बांगडे तरी अगदी कॉमन आहेत, बांगडे मिळतात. मालवणचे बांगडे खूप प्रसिद्ध आहेत. बरोबर, ते सगळे कुठलाही जरी तुम्ही फिश घेतला तर त्याला छान असं वॉश करून घ्यायचं. पहिला फिश आणल्याबरोबर त्याला मीठ लावून ठेवायचं. बरोबर, म्हणजे त्याचं जे फ्रीजिंग टेम्परेचर जे असतं, म्हणजे आपण बर्फात नॉर्मल मिळतो तर ते नॉर्मल येतं. आणि बाहेर ठेवलं तरी सुद्धा ते बाद होत नाहीत लगेच. मीठ लावल्यामुळे ते फ्रीज टेम्परेचर तसंच मेंटेन राहतं. मग आता त्याच्यानंतर काय करायचं, आपण व्यवस्थित धुवून घ्यायचे हे मासे. हे फ्रेश कसे ओळखायचे? फिश घ्यायला गेलं की त्याला दाबून बघायचं. हे असं दाबून बघितलं की तो घट्ट असायला पाहिजे. जर हे दाबल्यानंतर आत गेलं किंवा सुरकुत्या पडल्या त्याला तर समजायचं तो मासा शिळा. किंवा एक एकदा असं होतं की आपण जर तो फिश उचलून बघितला आणि असं हातात धरला तर तो एकदम गिळगिळीत लागतो, तर समजायचं की तो मासा शिळा आहे. ठीक ठीक. ह्याच्यासाठी आता आपण जे तिखट ह्याला लावणार आहे त्याच्यासाठी आपण काय काय घ्यायचं, लसूण घ्यायचा आणि चिंच सुद्धा. बरं, हे जे वाटण आहे हे आपण खूप जास्त प्रमाणात करून फ्रीज मध्ये ठेवलं तर महिना 2 महिना ह्याला काही होत नाही. म्हणजे एकाच वेळेला वाटण करून आपण फ्रीज मध्ये ठेवून टाकायचं. जेव्हा हवं तेवढंच वाटण काढून घेतलं ते यूज केलं चालेल. म्हणजे वेळेवर मासे मंडई आली की सगळं वापरलं आणि लगेच याला मीठ घालायचं. हो, मीठ, तिखट, हळद. मीठ भरपूर घालायचं. हां, कारण फिशला ना आपण वॉश केल्यानंतर थोडंसं मीठ लावलंय, पण ते परत आपण धुवून काढतो. मीठ म्हणजे फिशला पुरेल एवढं लावायचं. फिशला पुरेल इतकं मीठ पाहिजे. ठीक आहे, फिशला पुरेल एवढं मीठ. त्यानंतर हळद अर्धा चमचा. आता मिरची 2-3 चमचे. हा, म्हणजे 10 पाकाला लसूण असेल तर समजा 3 चमचे तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 मोठा चमचा मीठ आणि चिंच 1.5 इंच, 1.5 ते 2 इंच. चालेल, हे सगळं एकत्र करायचं आणि मग फिशला चोळायचं. बरं, आता मला एक अजून सांगा की आता आपण याच्यामध्ये चिंच वापरली, त्याऐवजी कोकम चालेल का? नाही, फिश फ्रायला कोकम नाही वापरत आपण, चिंचच वापरतो. लिंबू पण नाही? नाही, लिंबू सुद्धा चालेल, पण जी चिंचची जी टेस्ट आहे ती लिंबूला नाहीये. हे वाटून घेऊ. हां, आणि हे जे वाटण आहे त्याच्यामध्ये आपण लसूण, चिंच, मिरची पावडर, हळद पावडर आणि मीठ घातलेलं. तर हे पहिला सुक्क कोरडं वाटून घ्यायचं आणि लागेल तसं त्याच्यात थोडं थोडं पाणी घालत मग म्हणजे घट्टसर अशी पेस्ट करायची आपल्याला. जर आपण पहिलाच पाणी घातलं तर ते पेस्ट त्याची तशी फाईन होत नाही, म्हणून ह्याला नुसता हा जो मसाला आहे हा लावून घ्यायचा. जर तुम्हाला तिखट खूप आवडत नसेल तर कमी लावा, लसूण जास्त घाला थोडंसं. आणि समजा जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर आपण मिरची पावडर जास्त घालायची. ठीक आहे. बरं, याला किती वेळ लावून ठेवायचं वगैरे असं काही असतं नियम? काही नाही, ह्याला एक 10-15 मिनिटं जर लावून ठेवलं तरी बस आहे. नाही तसंही अगदी इमर्जन्सी आपण करू शकतो. म्हणजे ह्याला मॅरिनेशन फार लागत नाही, जसं आपल्याला चिकन मटनला मॅरिनेशन लागतं तसं. कारण फिशला ना स्वतःचीच इतकी छान चव असते, म्हणून याच्यात खूप गरम मसाला वगैरे आपण घालायचाच नाही वास्तविक. बरोबर. आणि मुळात कसं असतं की आता जसं प्राजक्ताने म्हटलं की त्या फिशलाच एक छान चव असते आणि ती चव मेंटेन ठेवत जर तुम्ही एखादा पदार्थ तयार केला, भाज्यांच्या बाबतीतही तसंच आहे. फ्लॉवरला एक छान आपली वेगळी चव असते, टोमॅटोला, भेंडीला, गवारला, शेवग्याच्या शेंगा सगळ्यांना वेगवेगळ्या चवी असतात. तर उगाच खूप मसाले घालून त्याला बिघडवू नका, असं माझं पर्सनल मत आहे. याला असंच फ्राय करायचं की काही अजून? नाही, आता ह्याच्यासाठी आपण रवा घ्यायचा. कारण मला काहीतरी दिसतंय म्हणून मी म्हटलं ते. हां, त्याच्यासाठी काय करायचं की नॉर्मल आपला जो उपमाचा रवा आहे, बॉम्बे रवा, तो नाही घ्यायचा आपल्याला. इथे तांदळाचा रवा वापरायचा. त्याच्याने काय होतं की क्रिस्पी होतं आपलं जे आउटर कव्हरिंग आहे तांदूळ, छान क्रिस्पी. आणि ह्याला डोसा राईस जो असतो आपला तांदूळ किंवा मोठा तांदूळ म्हणतो आपण त्याला, जाडा डब्बू, तर त्या तांदळाचा घरच्या घरी रवा करून ठेवायचा. ठीक आहे. त्याची पण एक प्रोसिजर आहे. जर तुम्हाला म्हणजे असं होतं ना की आपण तांदूळ आणला तर तो स्वच्छ नसतो किंवा काय, तर आपण काय करू शकतो की तो स्वच्छ धुवून घ्यायचा, सावलीत वाळवायचा आणि घरीच आपल्या मिक्सरमध्ये त्याचा रवा काढून तो फ्रीजमध्ये ठेवून टाकायचा. अच्छा, जेव्हा आपल्याला फिश फ्राय वगैरे असे आयटम करायचे असतात तेव्हा तो रवा काढला आणि आपण वापरला. चालेल.
आणि हे कॉर्नस्टार्चही लागेल? हां, कॉर्नस्टार्च पण घेऊया. कॉर्नस्टार्च हे ऑप्शनल आहे, अगदी हवं असेल तर. म्हणजे काय होतं ह्याच्याने की छान स्टिक होतो तो. हां, मग ह्याला मी ऑप्शन अजून देतो की कॉर्नस्टार्च जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अरारोट वापरला तरी चालेल. हो चालेल. आता ह्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, हो, हा रवा घ्यायचा, त्याच्यात थोडंसं एक अर्धा चमचा कॉर्नस्टार्च छान मिक्स करून घेऊया. इथे मी तवा तापवत ठेवलाय आणि तेल आपण कढवून घ्यायचं. बरं, म्हणजे हवं तसं आपल्याला त्याच्यामध्ये एक्स्ट्रा घालता येतं. मग कढवून घेणे कसं असतं की स्वयंपाक करताना कित्येक असे वाक्यप्रचार असतात, वाक्प्रयोग असतात, शब्द असतात की जे खूप छान चपकलपणे त्याच्यात बसतात. जसं आता कढवून घेणे म्हणजेच काय की तेल तापवायचं, थंड करायचं आणि मग ते वापरायचं. जसं खुटखुटीत, कुरकुरीत, कडकडीत हे शब्दांवरून लक्षात येतं. खुटखुटीत म्हणजे काय, तर असे जर काही शब्द तुमच्याकडे जेवणाशी रिलेटेड, खाण्याशी रिलेटेड असतील तर ते शब्द तुम्ही आम्हाला पाठवा. तुम्ही फक्त एकच काम करायचं, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की माझ्याकडे असे असे शब्द आहेत. जे आता शब्दसंग्रह, शब्दभांडार जास्तीत जास्त असेल अशा व्यक्तीला आपण छान बक्षीस देऊ आणि लोकांना ते शब्दभांडार जे आहे ते आपण उघडं करू, नाही का? मस्त मस्त खूप छान छान शब्द असतात. खूप छान. आता हे सगळ्या फिशला आपण छान असं लावून घेऊ. हा जो रवा आहे ना तो व्यवस्थित त्या मसाल्याला लागला पाहिजे, नाहीतर आपलं कोटिंग निघेल. बरोबर. बरं, ह्याला काही ठेवायचं का फ्रीज बीज मध्ये? नाही, काही नाही. आता डायरेक्ट आपण फ्राय करायला घ्यायचं. ठीक आहे. जर त्यांना ठेवायचं असेल तर आपण फिश हा नुसताच ठेवायचा. म्हणजे कसं की प्लॅस्टिकचे शीट्स असतात, जर प्लॅस्टिकची शीट नको असेल तर डायरेक्ट फ्लॅट काहीतरी आपलं ट्रे घ्यायचा स्टीलचा वगैरे, त्याच्यावर आपले फिश धुवून स्वच्छ त्याला पुसून घ्यायचं किचन नॅपकिन, किचन टॉवेलनी, आणि ते ठेवून फ्रीजरला ठेवून टाकायचं. जेव्हा आपल्याला त्याचं फ्राय करायचं असेल किंवा करी करायची असेल, एक 10-15 मिनिटं बाहेर काढायचं. नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्यामध्ये ते सोडायचे. छान त्यांचं टेम्परेचर डाऊन झालं की मग आपण फिश करीला वापरू शकतो किंवा फ्रायला वापरू शकतो. गरम पाण्यात शक्यतो घालू नका, कारण तो लवकर शिजतो तसा. हां, बरोबर. खूप गरम असं नको ना? नको. आणि हे लगेच शिजतं. बरं, लगेच. आता हे छान फ्राय होत आहे. बरोबर. समजा जर आपल्याला डीप फ्राय करायचं असेल तर काय करायचं की अंड्याचा जो पांढरा भाग असतो, बरोबर, तो आपण जो तिखट तयार केलं त्याच्यामध्ये फक्त एकच अंड्याचा व्हाईट त्याच्यात घालायचं आणि मिक्सरमध्ये फिरवायचं. तर त्याच्याने काय होतं की ते छान स्टिक होतं. ओ येस. बरं, हे लगेच होतं ना, 2-4-5 मिनिटं. त्याला आपण साईडला करू म्हणजे उरलेलं तेल बाजूला येईल. सुरीने काही गरज नाही. ह्याचं वरचं आउटर कवरिंग जे आहे ना ते छान क्रिस्पी झालं की त्याला टर्न करायचं. त्याला चेक करायची देखील गरज नाही, कारण ते लगेच शिजतं. अच्छा, विदिन मिनिट्स ते शिजतं. बरोबर. त्याला असं चेक करायला आपल्याला काही, म्हणजे चिकन मटनला कसं आपण तोडून ब्रेक करून बघतो तसं फिशला काही गरज नाही. चालेल. आणि शेवटी काय, खाता करता तुम्हाला समजतं, खाताना लक्षात येईल तुम्हाला की किती वेळ ठेवलं म्हणजे किती छान शिजतं फिश. अनुभव महत्वाचा, नाही का? त्याला सर्व करायचं. हो, चला. आपले फ्राय तर झालेले आहेत. हो. छान ह्याच्यावरती थोडासा लिंबू पिळायचा, हवा असल्यास चाट मसाला थोडासा पेरायचा वरून, आणि मस्त खायचं. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मास्टर रेसिपीज.